कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी बहुमत सिद्ध करण्यापूर्वीच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्याबद्दल बारोळा काँग्रेसतर्फे शहरात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कर्नाटक राज्यात सत्तेचा गैरवापर करू पाहणाऱ्या भाजपाला बहुमत सिद्ध करण्यास अपयश आल्याचा आनंदोत्सव पारोळा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी लोकशाही जिंदाबाद, लोकशाही मूल्यांची हत्या करणाऱ्या भाजपाचा धिक्कार असो, राहुल गांधी, सोनिया गांधी, काँग्रेस जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष पिरण अनुष्ठान, उमेश बापूराव पाटील, सुरेश सुका ठाकरे, प्रकाश जगन पाटील, प्रवीण पाटील, अविनाश मराठे, प्रमोद पाटील, बारकू पाटील, सुरेश मालचे, अमजद पठाण, खबरी मिस्त्री, शंकर वाघ, संतोष गुरव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. ज्या मोदी सरकारने आतापर्यंत हुकूमशाही चालवली आहे देशामध्ये, नोटबंदी असेल, गोर गरीब शेतमजुरांना आश्वासन दिलं असेल, जो आज भारताच्या शेतकऱ्याची परिस्थिती या भाजप सरकारने गंभीर करून ठेवलेली आहे आणि एकतर्फा हुकूमशाही या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी सरकार आणि भाजप सरकार करत आहे, तर कर्नाटकमध्ये या सरकारला, या नरेंद्र मोदीला देवतारूपी कोटाने यांना चपराक दिलेली आहे आणि या कर्नाटकमध्ये त्यांना धडा शिकवलेला आहे. त्याबद्दल पारोळा काँग्रेस कमिटीतर्फे पिरण अनुष्ठान यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही फटाके फोडून त्यांचा निषेध करत आहोत. जय काँग्रेस, सोनिया गांधींचा, सोनिया गांधींचा, राहुल गांधींचा. घटनात्मक जे पद आहे महामहिम राष्ट्रपती यांनी जे काही निर्णय घेतले ते निर्णय संवैधानिक नव्हते. फक्त एका पक्षाचे हित पाहून त्यांनी सत्ता स्थापण्यासाठी बीजेपी शासनाला अगोदरच सरकार स्थापण्यासाठी निमंत्रित केलं हे घटनेला धरून नव्हतं आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचे नेते यांनी वेळीच सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. ते धाव घेतल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ह्या प्रकरणाला आपल्याजवळ बीजेपी सरकारला असं सांगण्यात आलं, आपल्याजवळ जर बहुमत असेल तर तुम्ही उद्याच्या उद्या त्याला सिद्ध करा आणि सरकार स्थापन करा. लोकशाहीमध्ये जसं लोकांच्या मताला किंमत असते तसेच संविधानालाही सुद्धा किंमत आहे. संविधानामुळे भारतातील नागरिक हे आज आरामाने स्वतंत्रपणे जीवन जगू शकतात आणि लोकशाहीमध्ये हे लोकांच्या हितासाठी निर्णय घेतले जातात. कर्नाटक राज्यपालांनी जो काही निर्णय घेतला तो खरोखर अन्यायकारक असाच होता, लोकशाहीला मारक होता आणि येडियुरप्पा सरकारला ते वेळीच आपलं बहुमत सिद्ध करता आलं नाही. काँग्रेस जेडीएस गठबंधन या आघाडीने सरकार स्थापण्याचा दावा केलेला आहे. उद्या कुमारस्वामी जी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत हा लोकशाहीमध्ये लोकशाहीचा झालेला विजय आहे. यापुढे सुद्धा कुठली सरकार असेल त्यांनी संविधानाचा आदर करून संविधानाचे कायद्याचे पालन करून जे लोकशाहीमध्ये बहुमताने ठरवलं जातं तेच लोकशाहीसाठी पात्र असतं, विश्वासपात्र असतं.